नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि भक्त गौर भक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा. सर्वांना वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीची राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या चैतन्य शिक्षामृत या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर कालपर्यंत आपण काल आणि परवा आपण भागवतमचं महत्व काय, भागवतम का वाचायला हवं, भागवतम मध्ये आपण कोणत्या गोष्टींचा अभ्यास करू शकतो किंवा कोणत्या गोष्टींची माहिती घेऊ शकतो याची सविस्तर माहिती चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला दिली होती. आणि मग त्याच्यानंतर आपण वेदांत सूत्रांचं अध्ययन का करावं, वेदांत सूत्रांचं महत्व हा अध्याय आपण वाचला. आणि मग त्याच्यानंतर काल 24व्या अध्यायात आपण सुरुवात केली होती सार्वभौम भट्टाचार्यांशी वार्तालाप. सार्वभौम भट्टाचार्य जेव्हा चैतन्य महाप्रभूंना भेटले तेव्हा त्यांची चर्चा सुरू झाली आणि चैतन्य महाप्रभूंनी सार्वभौम भट्टाचार्यांसोबत कोणकोणत्या चर्चा केल्या याची सविस्तर माहिती आपण या अध्यायामध्ये वाचत होतो. हा अध्याय आपला थोडासाच राहिला आहे. सुरू करूया. मी वाचनाला सुरुवात करते आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद की जय. तर हा दुसरा पॅरेग्राफ सुरू झाला होता. ओके. हा. भगवंतांच्या देहामधून उत्सर्जित होणाऱ्या ब्रह्मज्योतीमध्ये भगवंतांचे सच्चिदानंद रूप आढळते. अशा रीतीने भगवद्गीतेनुसार 14.27 भगवंतांचे शरीर हेच ब्रह्मज्योतीचे उगमस्थान आहे. निर्विशेष ब्रह्म हे भगवंतांवर आश्रित असल्याचे हयशीर्ष पंचरात्रामध्ये आणि इतर सर्व उपनिषदांमध्ये सांगण्यात आले आहे. वस्तुतः आरंभी ज्या ज्या ठिकाणी निर्विशेष ब्रह्माचा उल्लेख करण्यात आला आहे त्या त्या ठिकाणी शेवटी भगवंतांचे व्यक्तित्व सिद्ध केले आहे. ईशोपनिषदात दर्शविल्याप्रमाणे परमसत्य हे शाश्वतरित्या निराकार आणि साकारही आहे, परंतु त्याचे साकार रूप हे निराकार रूपापेक्षा अधिक महत्वपूर्ण आहे. तैत्तरीय उपनिषदातील मंत्रानुसार यतो वा इमानी भूतानी जायन्ते या व्यक्त सृष्टीची परमसत्यापासून उत्पत्ती झाली आहे आणि ती परमसत्यावर आधारित आहे. परमसत्याला अपादान, कारण, अधिकारण असे म्हटले जाते. अशा रीतीने अपादान किंवा कर्ता म्हणून ते पुरुषोत्तम श्री भगवान आहेत, कारण असे कर्तेपण हे व्यक्तित्वाचे लक्षण आहे. सृष्टीकर्ता म्हणून त्यांच्यापासून विचार, भावना आणि संकल्प निर्माण होतात. विचार, भावना आणि संकल्प यांच्या विना सृष्टी रचना किंवा तिचे व्यवस्थापन करणे शक्य नाही. त्यानंतर तेच कारण आहेत, कारण ते या संपूर्ण सृष्टीचे मूळ रचनाकार आहेत. तेच आदिकारण आहेत, अर्थात सर्व काही त्यांच्या शक्तीवर आधारित आहे. हे सर्व गुणधर्म त्यांच्या व्यक्तित्वाचे आहेत, ही गोष्ट स्पष्टच आहे. छंदोग्य उपनिषदात 5.2.3 म्हटले आहे की जेव्हा भगवंतांना एकापासून अनेक होण्याची इच्छा होते तेव्हा ते भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतात. ऐतरेय उपनिषदात 1.1 म्हटले आहे स एकशत भगवंतांनी भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकला. त्यांनी दृष्टिक्षेप टाकण्यापूर्वी भौतिक सृष्टी अस्तित्वातच नव्हती, म्हणून त्यांची दृष्टी ही भौतिकतेने दूषित झालेली नाही. त्यांची पाहण्याची शक्ती भौतिक सृजनापूर्वीच अस्तित्वात होती, परंतु म्हणून
त्यांचे शरीर भौतिक नाही. त्यांचे विचार, भावना आणि क्रिया सर्व दिव्य आहेत. दुसऱ्या शब्दात हे जाणले पाहिजे की ज्या मनाद्वारे भगवंत विचार, भावना आणि इच्छा करतात ते दिव्य आहे. ज्या नेत्रांद्वारे ते भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतात ते नेत्र सुद्धा दिव्य आहेत. भगवंतांचा दिव्य देह आणि त्यांची सर्व इंद्रिये ही भौतिक सृष्टीच्या पूर्वीपासूनच अस्तित्वात असल्यामुळे भगवंतांचे मन आणि विचार, भावना व इच्छा हे सर्व दिव्य आहेत. सर्व वैदिक शास्त्रांचा हाच निष्कर्ष आहे. ब्रह्म हा शब्द उपनिषदांमध्ये सर्वत्र आढळतो. श्रीमद भागवतात ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या सर्वांना एकत्रितपणे परम सत्य असे मानण्यात आले आहे. ब्रह्म साक्षात्कार आणि परमात्मा साक्षात्कार या अंतिम साक्षात्काराच्या अर्थात भगवत साक्षात्काराच्या मार्गावरील पायऱ्या आहेत. अंतिम साक्षात्कार म्हणजे भगवान रूपाचा साक्षात्कार होय. हाच सर्व दिव्य शास्त्रांचा वास्तविक निष्कर्ष आहे. अशा रीतीने विविध प्रकारच्या वैदिक शास्त्रांमध्ये दिलेल्या प्रमाणांनुसार भगवान श्रीकृष्ण यांनाच ब्रह्म साक्षात्काराचे उद्दिष्ट मानले जाते. भगवद्गीतेमध्येही 7व्या अध्यायात 7व्या श्लोकात या गोष्टीला पुष्टी देताना सांगण्यात आले आहे की श्रीकृष्णांपेक्षा श्रेष्ठ कोणीही नाही. ब्रह्म संप्रदायातील महान आचार्य श्रील माधवाचार्य यांनी वेदांत सूत्रावरील आपल्या भाष्यामध्ये म्हटले आहे की सर्व काही शास्त्रांच्या प्रमाणावरून पाहता येते. त्यांनी स्कंद पुराणामधून एक श्लोक उद्धृत केला आहे. त्यामध्ये म्हटले आहे की ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, महाभारत, पंचरात्र आणि मूळ रामायण ही सर्व वैदिक प्रमाणे आहेत. वैष्णवांनी स्वीकार केलेली पुराणे सुद्धा वैदिक प्रमाणेच असल्याचे स्वीकारले जाते. वस्तुतः या शास्त्रांमध्ये जे काही सांगितले आहे त्या सर्वांचा कोणताही युक्तिवाद न करता निर्विवाद निष्कर्ष म्हणून स्वीकार केला पाहिजे. आणि श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत अशी घोषणा ही सर्व शास्त्रे करतात. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपण हा आपला 24वा अध्याय संपवलेला आहे, ज्याचं नाव होतं सार्वभौम भट्टाचार्यांशी वार्तालाप. तर इथे भगवंत श्री चैतन्य महाप्रभूंनी भगवंत श्रीकृष्ण हेच सर्वस्व आहेत. वेदांच्या अंती आपण त्यांनाच जाणतो आणि सर्व वेदांमध्ये सुद्धा याची पुष्टी केलेली आहे की तेच पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत. आणि ही गोष्ट त्यांनी सार्वभौम भट्टाचार्यांना समजावून सांगितली त्यांच्या या चर्चेमध्ये. पुन्हा एकदा वेदांचा अध्ययन, भगवंत कसे परमसत्य आहेत आणि या सृष्टीच्या उत्पन्नाच्या पूर्वीपासूनही कसे त्यांचे स्वतंत्र अस्तित्व होतं, या सगळ्या गोष्टी त्यांनी सार्वभौम भट्टाचार्यांना समजावून सांगितलं. तर अशा प्रकारे आपण हा अध्याय संपवलेला आहे. आपण 25व्या अध्यायाचं वाचन सुरू करूया. अध्याय 25वा, साकार आणि निराकार अनुभूती. पुराणांना पूरक वैदिक वाङ्मय असे म्हटले जाते, कारण काही वेळा सामान्य मनुष्याला मूळ वेदांमधील विषय समजणे कठीण असते आणि ऐतिहासिक घटनांचा व कथांचा उपयोग करून पुराणे अशा विषयांचे स्पष्ट आणि सोप्या भाषेत विवरण करतात. श्रीमद भागवतात 10व्या स्कंदामध्ये 14व्या अध्यायात 32व्या श्लोकात म्हटले आहे की नंदबाबा, गोपबालक आणि सारे ब्रजवासी अत्यंत भाग्यवान आहेत, कारण तिथे परब्रह्म, परमानंदमयी पुरुषोत्तम श्री भगवान सख्यनाथाने आपल्या शाश्वत लीला केल्या आहेत. श्वेतोपनिषदानुसार अपाणिपादो जवन ग्रहिता हा मंत्र असे दर्शवितो की ब्रह्माला जरी भौतिक हातपाय नसले तरी ते अत्यंत डौलदारपणे चालते आणि त्याला अर्पिलेल्या सर्व वस्तूंचा स्वीकार करते. यावरून कळून येते की ब्रह्म हे दिव्य अवयवांनी युक्त आहे, म्हणून ते निराकारही नाही. वैदिक सिद्धांत न जाणणारा मनुष्य परमसत्याच्या केवळ निर्विशेष भौतिक रूपावर जोर देतो आणि अशा प्रकारे परमसत्य हे निर्विशेष आहे असे चुकीचे मानतो. परमसत्य निर्विशेष आहे असे सिद्ध करण्याचा प्रयत्न
निराकारवादी मायावादी तत्वज्ञांनी करतात, परंतु त्यांचा हा प्रयत्न वैदिक शास्त्रांच्या अगदी विपरीत आहे. सर्व वैदिक शास्त्रे सांगतात की परमसत्य बहुविध शक्तींनी युक्त आहे. तरीही परमसत्य शक्तीहीन असल्याचे सिद्ध करण्याचा प्रयत्न मायावादी करतात. तथापि वस्तुस्थिती तर हीच आहे की परमसत्य हे सर्व शक्तींनी पूर्णतया युक्त आहे आणि परमसत्याला व्यक्तित्वही आहे. परमसत्य हे निराकार असल्याचे सिद्ध करणे शक्यच नाही. विष्णू पुराणामध्ये 6.7.61 आणि 3 सांगितल्याप्रमाणे जीव म्हणजे क्षेत्रज्ञ शक्ती आहेत. जरी ते भगवंतांचे अंश व सर्वज्ञ असले तरी ते भौतिक कल्मशांच्या जाळ्यात सापडतात आणि भौतिक जीवनामधील सर्व क्लेश भोगू लागतात. जीव ज्या प्रमाणात भवबंधनामध्ये सापडलेले आहेत त्यानुसार निरनिराळ्या रीतीने ते राहतात. भगवंतांची मूळ शक्ती ही आध्यात्मिक आहे आणि ती भगवंतांपासून अभिन्न आहे. जीवाला भगवंतांची तटस्थ शक्ती असे म्हटले जाते आणि भौतिक प्रकृतीला अपराशक्ती असे म्हटले जाते. भौतिक उन्मादामुळे भगवंतांची तटस्थ शक्ती असणारा जीव हा जड पदार्थांच्या म्हणजेच अपरा प्रकृतीच्या जाळ्यात सापडतो. अशा परिस्थितीमध्ये त्याला आपल्या आध्यात्मिक स्वरूपाचे विस्मरण होते. भौतिक प्रकृतीमुळे तो त्रिविध क्लेशांच्या अधीन होतो. यातून मुक्त झाल्यानंतर तो आपल्या स्वरूप स्थितीमध्ये पुन्हा स्थित होऊ शकतो. वेदाज्ञेनुसार जीवाची स्वरूप स्थिती, भगवंतांची स्वरूप स्थिती, भौतिक शक्तीचे स्वरूप आणि यातील परस्पर संबंध जाणून घेतला पाहिजे. मनुष्याने परमसत्य पुरुषोत्तम श्री भगवान यांची स्वरूप स्थिती सर्वप्रथम जाणून घेतली पाहिजे. भगवंतांचा देह सच्चिदानंद आहे आणि त्याची आध्यात्मिक शक्ती ही सच्चित आणि आनंद अशी 3 प्रकारे विभागण्यात आली आहे. भगवंतांच्या आनंद स्वरूपामध्ये त्यांची रुधिनी शक्ती आढळते. त्यांच्या सत स्वरूपामध्ये ते सर्व कारणांचे कारण आहेत आणि त्यांच्या चित स्वरूपामध्ये ते परमश्रेष्ठ ज्ञान आहेत. वस्तुतः कृष्ण हा शब्दच परमश्रेष्ठ ज्ञानाचा निर्देशक आहे. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर भगवान श्रीकृष्ण हे सर्व ज्ञान, आनंद आणि नित्यत्वाचे निधी आहेत. श्रीकृष्णांचे परमश्रेष्ठ ज्ञान हे 3 निरनिराळ्या शक्तींमध्ये प्रकट होते: अंतरंगा, तटस्था आणि बहिरंगा. आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे ते स्वतःमध्ये स्वतःच्या साधन सामग्री सहित अस्तित्वात आहेत. आपल्या तटस्थ शक्तीद्वारे ते जीवांच्या रूपामध्ये स्वतःला प्रकट करतात आणि बहिरंगा शक्तीद्वारे ते स्वतःला भौतिक शक्तीच्या रूपामध्ये प्रकट करतात. शक्तीच्या प्रत्येक अभिव्यक्ती मागे नित्यत्व, आनंद आणि पूर्ण ज्ञानाची पार्श्वभूमी असते. बद्ध जीव म्हणजे बहिरंगा शक्तीने आवृत्त झालेली तटस्थ शक्ती आहे. परंतु तटस्थ शक्ती ही आध्यात्मिक शक्तीच्या अधिपत्याखाली आल्यावर भगवत प्रेम प्राप्त करण्यास पात्र होते. भगवंत 6 ऐश्वर्यांचे भोक्ता आहेत आणि भगवंत हे शक्तीहीन किंवा निराकार आहेत असे कोणीही सिद्ध करू शकत नाही. कोणी जर असा दावा करीत असेल की भगवंत निराकार किंवा शक्तीहीन आहेत तर त्यांचे मत वेदांच्या पूर्णतः विरुद्ध आहे. वस्तुतः पुरुषोत्तम श्री भगवान हे सर्व शक्तींचे स्वामी आहेत. भगवंतांचे सूक्ष्म अंश असणारे जीवच केवळ माया शक्तीच्या अधीन होतात. मुंडकोपनिषदात म्हटले आहे की एकाच वृक्षावर 2 पक्षी बसलेले आहेत. त्यापैकी एक पक्षी त्या वृक्षाची फळे चाखीत आहे तर दुसरा पक्षी हा पहिल्या पक्षाच्या क्रियांचा साक्षी आहे. फळे चाखणारा पक्षी जेव्हा दुसऱ्या पक्षाकडे पाहतो तेव्हाच तो सर्व चिंतांमधून मुक्त होतो. सूक्ष्म जीवांचीही हीच परिस्थिती आहे आणि हे उदाहरण आपण 18 दिवसांच्या भगवद्गीतेच्या अध्ययनामध्ये शिकलो होतो की 2 पक्ष या 2 पक्षांचं उदाहरण कसे भगवंत हे जीवित व्यक्तीच्या सूक्ष्म जीवांच्या प्रत्येक कृतीचे साक्षी आहेत आणि भोक्ता कोण आहे आणि कर्ता कोण आहे याची पण माहिती आपण पाहिली होती.
तर सूक्ष्म जीवांची ही स्थिती आहे. जीवांच्या क्रियांचे साक्षी असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांचे जोपर्यंत त्याला विस्मरण झालेले असते, तोपर्यंत त्याला त्रिविध तापांच्या अधीन राहावेच लागते. परंतु जेव्हा तो पुरुषोत्तम भगवंतांकडे पाहतो आणि त्यांचा भक्त होतो, तेव्हा तो सर्व चिंतांमधून व सांसारिक दुःखांतून मुक्त होतो. जीव हे भगवंतांच्या नित्य अधीन असतात. भगवंत सर्व शक्तींचे नित्य स्वामी आहेत. तर जीव हे सदैव भगवत शक्तीच्या अधिपत्याखाली असतात. जीव गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी एकरूपच असले तरी त्यांच्यामध्ये भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजविण्याची प्रवृत्ती असते. परंतु ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक प्रकृतीच त्यांना आपल्या नियंत्रणाखाली ठेवते. अशा रीतीने जीवांना भगवंतांची तटस्था शक्ती असे म्हणतात. भौतिक प्रकृतीद्वारे नियंत्रित होत असल्यामुळे जीव कोणत्याही अवस्थेत भगवंतांशी एकरूप होऊ शकत नाही. तो भगवंतांसमान असता तर भौतिक प्रकृतीला त्याच्या नियंत्रणात ठेवताच आले नसते. भगवद्गीतेमध्ये जीवांचे वर्णन भगवंतांच्या अनेक शक्तींपैकी एक शक्ती असे करण्यात आले आहे. शक्तिमानापासून शक्ती अविभक्त असली तरी शक्ती ही शक्तीच आहे आणि ती शक्तिमानाशी कधीच बरोबरी करू शकत नाही. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर जीव आणि भगवंत यांच्यामधील संबंध अचिंत्य भेदाभेदयुक्त संबंध आहे. भगवद्गीता भगवद्गीता 7वा अध्याय 4 आणि 5वा श्लोक स्पष्टपणे सांगते की पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश आणि ही पंचमहातत्वे आणि मन, बुद्धी आणि मिथ्या अहंकार ही तीन तत्वे यात भगवंतांच्या 8 कनिष्ठ शक्ती आहेत. तर जीवरूपी शक्ती ही श्रेष्ठ शक्ती आहे. भगवंतांचे दिव्य स्वरूप सच्चिदानंद असल्याचे सत्य सर्व वैदिक शास्त्रांनी प्रमाणित केले आहे. त्रिगुणातीत भगवंतांचे रूप काही प्राकृत जगतातील रूपाप्रमाणे नाही. त्यांचे रूप पूर्णतया दिव्य, अतुलनीय आहे. वैदिक शास्त्रानुसार भगवंतांच्या दिव्य रूपाचा ज्याने स्वीकार केला नाही तो नास्तिक आहे. भगवान बुद्धांनी वैदिक सिद्धांत मान्य न केल्यामुळे वैदिक आचार्यगण बुद्धांना नास्तिक समजतात. मायावादी तत्वज्ञ जरी वैदिक सिद्धांताचा स्वीकार करीत असल्याचे ढोंग करत असले तरी ते अप्रत्यक्षपणे बौद्ध तत्वज्ञानाचा किंवा नास्तिकवादाचा प्रचार करतात आणि भगवंतांचा स्वीकार करत नाहीत. वेदांचा सरळ सरळ निषेध करणाऱ्या बौद्ध तत्वज्ञानापेक्षा मायावादी तत्वज्ञान निकृष्ट आहे. वेदांत तत्वज्ञानाच्या वेशाखाली मायावादी तत्वज्ञान लपलेले असल्यामुळे बौद्ध तत्वज्ञानापेक्षा नास्तिकवादापेक्षा ते अधिक हानिकारक आहे. सर्व जीवांच्या कल्याणार्थ व्यासदेवांनी वेदांत सूत्रांचे संकलन केले आहे. वेदांत सूत्राद्वारेच भक्ती योगाचे तत्वज्ञान जाणता येते. दुर्दैवाने शारीरिक भाष्याने मायावादी भाष्य वेदांत सूत्राचा उद्देश जवळजवळ नष्ट केला आहे. मायावादी भाष्यामध्ये पुरुषोत्तम भगवंतांचे दिव्य व आध्यात्मिक रूप अमान्य करण्यात आले आहे आणि परब्रह्माला जीवाच्या ब्रह्म स्तराप्रत खाली आणण्यात आले आहे. भगवंतांचे हे अद्वय परमश्रेष्ठ जीव आहेत आणि जीव हे सूक्ष्म व असंख्य आहेत असे जरी स्पष्टपणे सांगण्यात आले असले तरी परब्रह्माच्या व ब्रह्माच्या जीव आध्यात्मिक रूपाचे आणि व्यक्तिवादाचे अस्तित्व नाकारण्यात आले आहे. अशा रीतीने वेदांत सूत्रावरील मायावादी भाष्य वाचणे धोकादायक आहे. मुख्य धोका असा आहे की या मायावादी भाष्यामुळे मनुष्याला वाटेल की जीव हा परमेश्वरासमानच आहे. बद्ध जीवाची अशी दिशाभूल होणे सहज शक्य आहे व अशा प्रकारे एखाद्याची दिशाभूल झाली तर तो आपले वास्तविक स्वरूप कधीही जाणू शकत नाही किंवा भक्ती योगामधील आनंदाची प्राप्ती करू शकत नाही. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर मायावादी ज्ञानाने निर्विशेषवादाचा प्रचार करून मानव समाजाची सर्वात मोठी हानी केली आहे. या प्रकारे मायावादी तत्वज्ञांनी वेदांत सूत्राचा खरा संदेश मानव समाजापासून हिरावून घेतला. वेदांत सूत्राच्या अगदी प्रारंभापासूनच मान्य करण्यात आले आहे की
प्राकृत सृष्टी ही भगवंतांच्या शक्तीचे केवळ एक आंशिक प्रदर्शन आहे. पहिल्या सूत्रामध्ये जन्माद्यस्य परब्रह्माचे वर्णन सर्व गोष्टींचे उगमस्थान असे करण्यात आले आहे. सर्व गोष्टींचे पालन परब्रह्म करीत आहे. तसेच सर्व गोष्टींचा विलयही परब्रह्मामध्येच होतो. अशा रीतीने परमसत्य हेच उन्नती, पालन आणि प्रलयाचे कारण आहे. फळाचे कारण वृक्ष आहे. एखादा वृक्ष जेव्हा फळ निर्माण करतो तेव्हा कोणी असे म्हणू शकत नाही की वृक्ष हा निराकार किंवा निर्विशेष आहे. वृक्षाने जरी हजारो फळे निर्माण केली तरी तो मात्र तसाच राहतो. फळ निर्माण होते, वाढते, काही काळ टिकून राहते, त्यानंतर क्षय होतो आणि शेवटी नष्ट पावते. याचा अर्थ असा नाही की वृक्षही नष्ट होतो. अशा रीतीने वेदांत सूत्राच्या अगदी प्रारंभापासून परिणामवादाचे वर्णन करण्यात आले आहे. उत्पत्ती, पालन आणि संहार या क्रिया भगवंतांच्या अचिंत्य शक्तीद्वारे केल्या जातात. भगवंतांची शक्ती आणि भगवंत हे जरी अभिन्न अविभक्त असले तरी प्राकृत सृष्टी म्हणजे भगवंतांच्या शक्तीचे स्थित्यंतर आहे. लोखंडाला स्पर्श करूनही पारसमणी अमाप प्रमाणात सोन्याची निर्मिती करू शकतो आणि तरीही मूळ स्वरूप मात्र यथारूपच राहते. त्याचप्रमाणे भगवंतांनी अपरिमित अशा प्राकृतिक सृष्टीची निर्मिती केली आहे, तरीही ते सदैव आपल्या दिव्य रूपामध्येच राहतात. वेदांत सूत्रात स्पष्ट केल्याप्रमाणे व्यासदेवांचे जे उद्दिष्ट आहे ते नाकारण्याचा तसेच पूर्णपणे काल्पनिक अशा विवर्तवादाची सिद्धता करून दाखवण्याचा प्रयत्न करण्याइतपत धार्ष्ट्य मायावाद्यांनी दाखवले आहे. मायावादी तत्वज्ञानानुसार ही प्राकृतिक सृष्टी म्हणजे परमसत्याचे स्थित्यंतर आहे आणि या प्राकृतिक सृष्टीच्या बाहेर परमसत्याला स्वतंत्र असे अस्तित्वच नाही. परंतु हा वेदांत सूत्राचा संदेश नाही. मायावादी या स्थित्यंतराचे वर्णन मिथ्या किंवा भ्रामक असे करतात, परंतु हे काही मिथ्या नाही. हे केवळ क्षणभंगूर किंवा अस्थायी आहे. मायावादी तत्वज्ञानी म्हणतात की परमसत्य परमसत्याचे एक मिनिट सॉरी मायावादी तत्वज्ञानानुसार ही प्राकृतिक सृष्टी म्हणजेच परमसत्याचे स्थित्यंतर आहे आणि या प्राकृतिक सृष्टीच्या बाहेर परमसत्याला स्वतंत्रते असे अस्तित्वच नाही. परंतु हा वेदांत सूत्राचा संदेश नाही. मायावादी या स्थित्यंतराचे वर्णन मिथ्या किंवा भ्रामक असे करतात, परंतु हे काही मिथ्या नाही. हे केवळ क्षणभंगूर किंवा अस्थायी आहे. मायावादी तत्वज्ञानी म्हणतात की परमसत्य हे एकमेव सत्य आहे आणि भौतिक सत्य भौतिक जगत मिथ्या आहे, परंतु ही वस्तुस्थिती नाही. भौतिक प्रदूषण मिथ्या नाही, तर हे सापेक्ष सत्य असल्यामुळे अस्थायी आहे. क्षणभंगूर वस्तू आणि मिथ्या वस्तू यांमध्ये भेद आहे. प्रणव किंवा ओंकार हा वैदिक मंत्रांमधील प्रमुख ध्वनी आहे आणि ओंकाराला भगवंतांचे शब्द प्रतिनिधी मानण्यात आले आहे. सर्व वैदिक मंत्रांची उत्पत्ती ओंकारापासून झाली आहे आणि या जगताची ही उत्पत्ती ओंकारापासूनच झाली आहे. वैदिक मंत्रांमध्ये आढळणारे तत्त्वम असी हे शब्द म्हणजे प्रमुख ध्वनी नाही, तर ते शब्द म्हणजे जीवाच्या वास्तविक स्वरूपाचे विश्लेषण आहे. तत्त्वम असी या शब्दाचा अर्थ असा आहे की जीव हा परमात्म्याचा आध्यात्मिक अंश आहे, परंतु हा काही वेदांचा मुख्य उद्देश नाही. भगवंतांचे मुख्य शाब्दिक प्रतिनिधित्व म्हणजे ओंकार होय. वेदांत सूत्रावरील अशी ही सदोष भाष्ये म्हणजे नास्तिकताच आहे. मायावादी हे भगवंतांच्या शाश्वत आणि दिव्य स्वरूपाचा स्वीकार करू शकत नसल्यामुळे ते वास्तविक भक्ती योगामध्ये संलग्न होऊ शकत नाहीत. अशा रीतीने मायावादी तत्वज्ञ हे सदैव कृष्ण भावनेपासून आणि कृष्ण भक्तीपासून वंचितच राहतात. मायावादी कधीही मायावादी तत्वज्ञान म्हणजे दिव्य साक्षात्काराचा वास्तविक मार्ग आहे
असे विशुद्ध भगवत भक्त कधीही मान्य करत नाही. मायावादी तत्वज्ञ हे जगामधील नैतिक आणि अनैतिक स्तरावरच गुंतले जातात आणि त्यामुळे ते भौतिक सुखोपभोगाचा सदैव भोग करत अथवा त्याग करीत असतात. जे आध्यात्मिक नाही त्याचा आध्यात्मिक म्हणून त्यांनी मूर्खतावश स्वीकार केला आहे आणि म्हणून त्यांना भगवंतांचे दिव्य रूप, नाम, गुण आणि साधन सामग्री इत्यादींचे विस्मरण झाले आहे. ते भगवंतांच्या दिव्य लीला, नाम, रूप आणि गुण आदींना भौतिक प्रकृतीची निर्मिती मानतात. भौतिक सुखदुःखांचा भोग त्याग केल्यामुळे मायावादी तत्वज्ञ हे सदैव भौतिक दुःखाच्या अधीन असतात. भगवंतांच्या वास्तविक भक्तांमध्ये आणि मायावादी तत्वज्ञांमध्ये सदैव मतभेद असतो. कोणत्याही रीतीने निर्विशेषवाद सच्चित आणि आनंद यांचे विश्लेषण करू शकत नाही. मोक्षासंबंधीच्या अपूर्ण ज्ञानामुळे मायावादी हे सच्चित आणि आनंद यांना भौतिक समजून कनिष्ठ लेखतात. ते भक्तीचा स्वीकार करीत नाहीत आणि म्हणूनच ते अल्पबुद्धी आहेत. त्यांना भक्तीचे परिणाम ज्ञात नाहीत. ज्ञान तसेच ज्ञेय आणि ज्ञाता यांना एकरूप करण्याच्या प्रयत्नात त्यांनी जे शब्दजंजाळ वापरले आहे त्यावरून अगदी अल्पबुद्धीचे असल्याचे कळून येते. परिणामवादाचे तत्व हेच वेदांत सूत्राच्या आरंभी निवेदन केलेले खरे तात्पर्य आहे. भगवंत हे असंख्य व अनंत शक्तींनी युक्त आहेत आणि त्यामुळे ते या विविध प्रकारच्या शक्तींचे विविध परिणाम प्रकट करतात. सर्व काही त्यांच्या अधिपत्याखाली आहे. भगवंत हेच परमनियंत्रक आहेत आणि ते असंख्य शक्तींच्या व विभूतींच्या रूपात व्यक्त झाले आहेत. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपण आपला हा 25वा अध्याय संपवला, ज्याचं नाव होतं साकार आणि निराकार अनुभूती. भगवंतांच्या सच्चित आनंद विग्रहाची माहिती आणि भगवंतांचं शरीर आणि आध्यात्मिक आणि भौतिक शरीर यांच्यामधला फरक, मायावादी त्याच्याबद्दल काय विचार करतात, या सगळ्यांची सविस्तर माहिती चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला या अध्यायामध्ये दिली आहे. तर आपण पुढे जाऊया, पुढच्या अध्यायाचं वाचन करूया. 1 मिनिट. अध्याय 26वा सार्वभौम भट्टाचार्यांचे हृदय परिवर्तन. मग सार्वभौम भट्टाचार्यांना भगवंत चैतन्य महाप्रभूंनी या सगळ्या चर्चा त्यांच्यासोबत केल्यानंतर त्यांचं हृदय परिवर्तन कशा प्रकारे झालं ते आपण या अध्यायात पाहणार आहोत. त्यांचे विचार आधी वेगळे होते, पण जेव्हा चैतन्य महाप्रभूंनी त्यांना शरीर आणि आत्मा यांच्या मधला फरक किंवा जीवित मनुष्याचा आत्मा आणि भगवंतांचा आत्मा, भगवंतांचं सच्चित आनंद स्वरूप, वेदांत सूत्रांचं महत्व, भागवतमचं महत्व, या सगळ्या गोष्टी जेव्हा त्यांना समजावून सांगितल्या, तेव्हा सार्वभौम भट्टाचार्यांचं हृदय परिवर्तन कशा प्रकारे झालं ते आपल्याला चैतन्य महाप्रभू या अध्यायात सांगणार. तर आपण पुढे वाचूया. हरे कृष्ण. निर्विशेषवादी व शून्यवादी तत्वज्ञानांसाठी परलोक म्हणजे भावशून्य शाश्वतता आणि भावशून्य आनंद यांचे जग आहे. शून्यवादी लोक सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात की शेवटी सर्व भावशून्य आहे आणि निर्विशेषवादी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात की परलोकांमध्ये क्रियाहीन असे केवळ ज्ञान आहे. अशा रीतीने अपूर्ण ज्ञानाची परिपूर्ण अशा आध्यात्मिक क्रियेशी निर्बुद्ध मोक्षवादी सांगड घालू पाहतात. निर्विशेषवादी लोकांनी भौतिक क्रियांचा दुःखद अनुभव असल्यामुळे ते आध्यात्मिक जीवन निष्क्रिय असल्याचे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना भक्तियुक्त क्रियांचे ज्ञान नसते. वस्तुतः भक्तीमधील दिव्य क्रिया ही शून्यवादी आणि निर्विशेषवादी तत्वज्ञांच्या दृष्टीने अगम्य आहे. वैष्णव तत्वज्ञानी पूर्णपणे जाणतात की परम सत्य पुरुषोत्तम श्री भगवान हे कधीच निराकार किंवा शून्य असू शकत नाहीत, कारण ते असंख्य शक्तींनी युक्त आहेत.
आपल्या असंख्य शक्तींद्वारे ते अनेक रूपांमध्ये विस्तारित होऊ शकतात आणि त्याच वेळी आपली परमसत्य पुरुषोत्तम श्री भगवान ही स्वरूप स्थिती सुद्धा राखू शकतात. तर ते असंख्य रूपांमध्ये कशा प्रकारे विस्तारित होऊ शकतात, एकाच वेळी ते सगळ्या ठिकाणी कशाप्रकारे उपस्थित राहू शकतात, या गोष्टींचा अतिशय विस्तारित वर्णन आपण श्रीकृष्ण या पुस्तकात आधीच वाचलं आहे, की कसे जेव्हा ब्रह्मदेवांनी कसे गोप बालकांना, गाई वासरांना वासरांचं अपहरण केलं होतं, तेव्हा भगवंत कशाप्रकारे प्रत्येकाचं रूप धारण करून त्यांच्या गाई वासरांचं रूप सुद्धा त्यांनी धारण केलं होतं आणि गोप बालकांचं सुद्धा रूप त्यांनी धारण करून आपल्या सगळ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण केल्या होत्या. आणि इतकेच काय, जेव्हा नारद मुनी आले होते भगवंतांची दिनचर्या पाहण्यासाठी, तेव्हा त्यांच्या 16,108 राहण्या महलामध्ये वृंदावनाच्या सॉरी मथुरेच्या 16,108 महलांमध्ये प्रत्येक महलात भगवंत उपस्थित होते आणि प्रत्येक महलामध्ये ते वेगळं आयुष्य जगत होते. अशा प्रकारे त्यांचं स्वतंत्र अस्तित्व तर होतच, पण तरी सुद्धा ते स्वतःला वेगवेगळ्या रूपांमध्ये कशाप्रकारे विस्तारित करू शकतात, याची माहिती आपण तिथे पाहिली. आणि तरी सुद्धा त्यांचं जे त्यांचं जे रूप आहे किंवा त्यांची जी शक्ती आहे, ती इतकी अमाप आहे की सॉरी हरे कृष्णा, सर्वांना आवाज येतोय का? हो, हो. येतोय ना? मला चुकून म्हणजे माताजींचा इथे फोन आला होता म्हणून मला वाटलं काही प्रॉब्लेम झाला. नो, चालेल, मी कंटिन्यू करते. तर भगवंतांचं जे अस्तित्व आहे किंवा त्यांच्या ज्या शक्ती आहेत, त्याच्यामध्ये कधीच कमी होत नाही. त्यांच्या अमाप या शक्तींचा जो विस्तार आहे, तो आजपर्यंत कोणीच जाणू शकलं नाही. इतर देवी-देवता जेव्हा किंवा उपदेव ज्यांचा उल्लेख प्रभुपादांनी डेमिगॉड्स म्हणून केला आहे, त्यांना सुद्धा भगवंतांच्या या शक्तींचा अंदाज आणखी आतापर्यंत लागू शकला नाही. इतका इतका अमर्याद विस्तार आहे त्यांच्या शक्तींचा. आणि हीच ती दिव्य गोष्ट आहे भगवंतांबद्दलची. या आपल्या असंख्य शक्तींचा विस्तार करूनही ते आपली दिव्य आध्यात्मिक स्वरूप स्थिती यथारूप राखू शकतात. अशा रीतीने श्री चैतन्य महाप्रभूंनी मायावादी तत्वज्ञानामधील अनेक दोष उघडकीस आणले आणि भट्टाचार्यांनी तर्कशास्त्राने व युक्तिवादाने स्वतःचे मत सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. तरी श्री चैतन्य महाप्रभू यांच्या अपेक्षांना तोंड देऊन स्वतःची भूमिका कायम राखण्यास समर्थ होते. महाप्रभूंनी सिद्ध करून दाखवले की वेद मुख्यतः 3 गोष्टींकरिता आहेत: भगवंतांशी असणारा आपला संबंध जाणणे, त्या संबंधानुसार कार्य करणे आणि जीवनाचे परमोच्च ध्येय भगवत प्रेम प्राप्त करणे. या व्यतिरिक्त वेदांचा इतर काही उद्देश आहे असे सिद्ध करण्याचा प्रयत्न करणारा निश्चितच कल्पना विलासाला बळी पडलेला आहे. त्यानंतर महाप्रभूंनी एक श्लोक उद्धृत केला व त्याद्वारे सिद्ध केले की भगवंतांच्या आज्ञेमुळेच शंकराचार्यांना मायावादाच्या प्रचारासाठी नेमले होते. पद्मपुराणातील 62.31 आणखी एका श्लोकाद्वारे त्यांनी सांगितले की वेदांच्या वास्तविक प्रयोजनापासून लोकांचे लक्ष वळविण्यासाठी भगवंतांनी महादेवांना वेदांतावर काल्पनिक भाष्य लिहिण्याची आज्ञा दिली. भगवंत त्यांना सांगतात, असे भाष्य लिहून तू त्यांना नास्तिक बनवण्याचा प्रयत्न कर. त्यानंतर ते लोक अधिकाधिक प्रजोत्पादन करून लोकसंख्या वाढवतील. पद्मपुराणात 25.9 असेही म्हटले आहे की शिव पार्वतीला सांगतात, कलियुगामध्ये मायावाद नामक अपूर्ण आणि सदोष तत्वज्ञानाचा प्रचार करण्यासाठी मी एका ब्राह्मणाच्या रूपात जन्म घेईन. मायावाद म्हणजे वस्तुतः नास्तिकवादी बौद्ध तत्वज्ञानाची दुसरी आवृत्ती आहे. श्री चैतन्य महाप्रभूंचे हे स्पष्टीकरण ऐकून भट्टाचार्य भारावून गेले. महाप्रभूंनी केलेल्या मायावादी तत्वज्ञानाचे विश्लेषण ऐकून ते स्तंभित झाले. भट्टाचार्य काही वेळ शांत बसलेली पाहून महाप्रभूंनी त्यांना विचारले, भट्टाचार्य, या विश्लेषणामुळे गोंधळून जाऊ नका. माझ्या वचनावर विश्वास ठेवा की भगवत भक्ती हा परमपुरुषार्थ आहे.
भक्ती इतकी आकर्षक आहे की मुक्तात्मेही भगवंतांच्या अचिंत्य शक्तीमुळे भक्त होतात. अशी अनेक संभाषणे वेदांमध्ये आढळतात. उदाहरणार्थ श्रीमद भागवतम मधील 1.7.10 प्रसिद्ध असा आत्माराम श्लोकही आत्मसाक्षात्काराकडे आकृष्ट झालेल्या आणि सर्व सांसारिक आसक्तींमधून मुक्त झालेल्यांसाठी आहे. भगवान श्रीकृष्णांच्या विविध लीलांमुळे निर्विशेषवादी मुक्तात्मे भक्तीकडे आकर्षित होतात. भगवंतांच्या दिव्य गुणांचा महिमा असा आहे. वस्तुतः जीव जाणतो की विशुद्ध चेतनेमध्ये आपण भगवंतांचे शाश्वतरित्या सेवक आहोत, पण मायेच्या प्रभावामुळे तो स्वतःच्या स्थूल आणि सूक्ष्म देहालाच आत्मा मानतो. अशी संकल्पना म्हणजेच विवर्तवादाचा मूळ सिद्धांत आहे. भगवंतांचा अंश हा स्थूल आणि सूक्ष्म देहाच्या नित्य अधीन नसतो. अशी स्थूल आणि सूक्ष्म आवरणे काही जीवाचे शाश्वत रूप नव्हे. ही आवरणे बदलता येतात. दुसऱ्या शब्दात मूलतः विशुद्ध जीवात्मा स्थूल आणि सूक्ष्म बद्धावस्थेतून मुक्त झाल्यावर आपले विशुद्ध स्वरूप पुन्हा प्राप्त करू शकतो. मायावादी तत्वज्ञ या विवर्तवादाचा लाभ उठवितात आणि म्हणतात की जीव जेव्हा स्वतःला भगवंतांचा अंश मानतो तेव्हा त्याची धारणा चुकीची आहे. ते म्हणतात जीव हाच साक्षात परमेश्वर आहे, परंतु हे भाष्य समर्थनीय असू शकत नाही. त्यानंतर श्री चैतन्य महाप्रभूंना सुप्रसिद्ध आत्माराम श्लोकाचे स्पष्टीकरण करण्याची विनंती भट्टाचार्यांनी केली, कारण त्यांना हे स्पष्टीकरण साक्षात महाप्रभूंकडून ऐकायची इच्छा होती. यावर महाप्रभूंनी भट्टाचार्यांना सांगितले की सर्वप्रथम तुम्ही आपल्या तत्वज्ञानानुसार या श्लोकाचे स्पष्टीकरण करा आणि त्यानंतर मी स्पष्टीकरण करीन. आत्माराम श्लोकाचे आपल्या तर्कवादाच्या आणि व्याकरणाच्या आधारावर भट्टाचार्य वर्णन करू लागले. अशा रीतीने त्यांनी आत्माराम श्लोकाचे 9 विविध प्रकारे वर्णन केले. महाप्रभूंनी त्यांच्या पांडित्यपूर्व विद्वत्तेची प्रशंसा केली. पुढे महाप्रभूंनी त्यांना सांगितले, भट्टाचार्य, मला माहित आहे की तुम्ही विद्वान बृहस्पतींचे प्रतिनिधी आहात आणि श्लोकाच्या कोणत्याही भागाची व्याख्या तुम्ही करू शकता. तथापि तुमचे स्पष्टीकरण हे थोड्याफार प्रमाणात पुस्तकी ज्ञानावर आधारित आहे आणि पांडित्यपूर्व स्पष्टीकरणाव्यतिरिक्त अन्य एक स्पष्टीकरण आहे. त्यानंतर सार्वभौम भट्टाचार्यांच्या विनंतीवरून श्री चैतन्य महाप्रभूंनी आत्माराम श्लोकाचे वर्णन केले. या श्लोकाची फोड पुढील प्रमाणे करण्यात आली. आत्मारामः च मुनयः निर्ग्रंथाः अपि उरुक्रमे कुर्वन्ति अहैतुकीं भक्तिं इत्थं भूतगुणः हरिः. तर अशा प्रकारे 11 भागात महाप्रभूंनी या श्लोकाच्या 11 भागात त्याचं वर्गीकरण केलं आणि मग पुढे सांगतात, महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना उपदेश केला त्यावेळी या श्लोकाचे स्पष्टीकरण करण्यात आले आहे. महाप्रभूंनी आपल्या स्पष्टीकरणामध्ये भट्टाचार्यांच्या 9 स्पष्टीकरणांचा अर्थ मुळीच समाविष्ट केला नाही, परंतु उपरोक्त 11 शब्दांच्या सहाय्याने त्यांनी श्लोकाचे स्पष्टीकरण केले. अशा रीतीने त्यांनी श्लोकाची निरनिराळी अशी एकूण 61 स्पष्टीकरणे केली. सारांश रूपामध्ये त्यांनी सांगितले की भगवंत असंख्य शक्तींनी परिपूर्ण आहेत. कोणीही त्यांच्या दिव्य गुणांची गणनाही करू शकत नाही. त्यांचे गुण सदैव अचिंत्यच आहेत. आत्मसाक्षात्काराच्या सर्व मार्गांमध्ये भगवंतांच्या शक्ती व त्यांचे गुण यांच्याविषयी जिज्ञासा असते. तथापि भगवत भक्त हे भगवंतांच्या अचिंत्य स्वरूपाचा स्वीकार त्वरितच करतात. श्री चैतन्य महाप्रभू पुढे म्हणतात की चतुष्कुमार आणि शुकदेव गोस्वामी यांच्यासारखे महान मुमुक्षुही भगवंतांच्या या गुणाकडे आकृष्ट होतात. भट्टाचार्यांनी श्री चैतन्य महाप्रभूंच्या स्पष्टीकरणाची प्रशंसा केली आणि असा निष्कर्ष काढला की श्री चैतन्य महाप्रभू हे स्वतः श्रीकृष्णच आहेत. त्यानंतर सार्वभौम भट्टाचार्यांनी स्वतःचीच निंदा करीत ते म्हणू लागले की मी श्री चैतन्य महाप्रभूंना साधारण मनुष्य समजत होतो, त्यामुळे माझ्या हातून मोठा अपराध घडला आहे. अशा प्रकारे स्वतःची निंदा करीत त्यांनी
श्री चैतन्य महाप्रभूंच्या चरणी लोटांगण घातले. एकच मिनिट. सॉरी. महाप्रभूंकडे अहेतुकी कृपेची याचना करू लागले. महाप्रभूंनी त्या महान विद्वान पंडिताच्या नम्रतेची प्रशंसा केली आणि सर्वप्रथम आपले चतुर्भुज रूप प्रकट केले. त्यानंतर षडभुज रूप दाखवले. सार्वभौम भट्टाचार्यांनी महाप्रभूंच्या चरणी पुन्हा पुन्हा दंडवत घातले आणि त्यांच्या स्तुती प्रत्यर्थ अनेक प्रार्थनांची रचना केली. सार्वभौम भट्टाचार्य निस्संदेह महान पंडित होते आणि भगवंतांची अहेतुकी कृपा प्राप्त झाल्यावर भगवंतांच्या लीलांचे निरनिराळ्या प्रकारे वर्णन करण्याची शक्ती त्यांना प्रदान करण्यात आली. ते हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या मंत्राचा उत्स्फूर्ततेने जप करू लागले. असे म्हटले जाते की भगवत लीलांच्या स्तुती प्रित्यर्थ सार्वभौम भट्टाचार्यांनी 100 सुंदर श्लोकांची रचना केली. तशी श्लोकरचना बृहस्पतीही कधी करू शकले नाहीत. बृहस्पती हे स्वर्गलोकातील सर्वश्रेष्ठ विद्वान आहेत. हे 100 श्लोक ऐकून महाप्रभू अत्यंत संतुष्ट झाले आणि त्यांनी भट्टाचार्यांना आलिंगन दिले. महाप्रभूंच्या स्पर्शामुळे भट्टाचार्य भावविभोर झाले. त्यांची शुद्ध हरपली. ते रुदन करू लागले, स्तंभित झाले. त्यांचे शरीर कंपायमान होऊ लागले आणि कधी नृत्य तर कधी कीर्तन करू लागले व चैतन्य महाप्रभूंच्या चरणी दंडवत घालू लागले. भट्टाचार्यांचे एका महान भक्तामध्ये झालेले असे रूपांतर पाहून गोपीनाथ आचार्य, सार्वभौम भट्टाचार्यांचे मेहुणे आणि अन्य सर्व भक्त आश्चर्यचकित झाले. गोपीनाथ आचार्य त्यानंतर महाप्रभूंचे आभार मानू लागले. केवळ तुमच्या कृपेनेच पाषाण हृदयी भट्टाचार्यांचे भक्तामध्ये रूपांतर झाले आहे. यावर उत्तरादाखल श्री चैतन्य महाप्रभूंनी गोपीनाथ आचार्यांना सांगितले की एखाद्या भक्ताच्या केवळ कृपेनेच पाषाण हृदयी मनुष्याचे पुष्पवत भक्तांमध्ये रूपांतर होऊ शकते. वस्तुतः भट्टाचार्य हे महाप्रभूंचे भक्त व्हावेत अशी गोपीनाथ आचार्यांची प्रामाणिक इच्छा होती. त्यांची इच्छा होती की महाप्रभूंनी भट्टाचार्यांवर कृपा वर्षाव करावा आणि श्री चैतन्य महाप्रभूंनी ती पूर्ण केल्याचे पाहून त्यांना अतिशय आनंद झाला. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर एक भगवत भक्त हा भगवंतांपेक्षाही अधिक कृपाळू असतो. जेव्हा भक्त एखाद्यावर कृपा वर्षाव करण्याची इच्छा करतो तेव्हा भगवंतही त्यावर कृपा करतात आणि तो भक्त होतो. श्री चैतन्य महाप्रभूंनी भट्टाचार्यांचे सांत्वन करून त्यांना घरी जाण्यास सांगितले. परंतु भट्टाचार्य पुन्हा महाप्रभूंची स्तुती करू लागले. या जगतातील सर्व पतित जीवांचा उद्धार करण्यासाठी तुम्ही स्वतः अवतार घेतला आहात. असे कार्य करणे काही तुमच्यासाठी कठीण नाही. परंतु माझ्यासारखा पाषाण हृदयी मनुष्याचे तुम्ही एका भक्तामध्ये परिवर्तन केले आहे आणि ही गोष्ट अत्यंत आश्चर्यकारक आहे. मी जरी वेदांचा व्याकरणात्मक आणि तार्किक स्पष्टीकरणामध्ये निष्णात असलो तरी एका लोखंडाच्या गोळ्याप्रमाणे होतो. परंतु तुमचा प्रभाव आणि तेज इतके प्रचंड होते की त्यामुळे माझ्यासारखा लोखंडी गोळाही द्रवीभूत झाला. त्यानंतर महाप्रभू आपल्या निवासस्थानी आले. भट्टाचार्यांनी जगन्नाथ मंदिराचा विविध प्रकारचा प्रसाद गोपीनाथ आचार्यांच्या हाती देऊन त्यांना महाप्रभूंकडे पाठवले. दुसऱ्या दिवशी मंगल आरतीला उपस्थित राहण्यासाठी श्री चैतन्य महाप्रभूंनी भल्या पहाटेच जगन्नाथ मंदिरात गेले. मंदिरातील पुजाऱ्यांनी अर्चा विग्रहाचा पुष्पहार महाप्रभूंना अर्पण केला. तसेच काही विविध प्रकारचा प्रसादही त्यांना दिला. प्रसाद आणि पुष्पहार यामुळे महाप्रभू आनंदित झाले व ते भट्टाचार्यांना हार आणि प्रसाद भेट म्हणून देण्यासाठी त्यांच्या घरी तात्काळ गेले. वेळ अरुणोदयापूर्वीची होती.
तरी भट्टाचार्यांना कळले होते की महाप्रभू आले आहेत आणि ते दार ठोठावीत आहेत. अंथरुणातून तात्काळ उठून ते कृष्ण कृष्ण असेही म्हणू लागले. श्री चैतन्य महाप्रभूंनी हे ऐकले. भट्टाचार्यांनी दार उघडले व सरळ दार उघडले आणि अगदी सकाळच्या प्रहरी महाप्रभूंना पाहून त्यांना अत्यानंद झाला. त्यांनी महाप्रभूंचे अत्यंत काळजीपूर्वक स्वागत केले. महाप्रभूंना बसण्यासाठी आसन दिले. दोघेही एकत्रच बसले. श्री चैतन्य महाप्रभूंनी जगन्नाथ मंदिरातून जो प्रसाद मिळाला होता तो भट्टाचार्यांना दिला. साक्षात महाप्रभूंच्या हातून मिळालेला प्रसाद घेऊन ते अत्यंत आनंदी झाले. भट्टाचार्यांचे स्नान झाले नव्हते, दंतामार्जन झाले नव्हते, तरीही त्यांनी प्रसाद तात्काळ ग्रहण केला. अशा प्रकारे ते भौतिक कल्मशातून व आसक्तीमधून मुक्त झाले आणि प्रसाद ग्रहण करीत असतानाच पद्मपुराणातील एक श्लोक त्यांनी उद्धृत केला. पद्मपुराणात म्हटले आहे की जेव्हा प्रसाद आणला जातो किंवा स्वीकारला जातो तेव्हा तो अत्यंत सुका किंवा शिळा झालेला असेल, अत्यंत दूरच्या ठिकाणाहून आणलेला असेल किंवा आपल्या नित्यक्रिया जरी पूर्ण झाल्या नसतील तरी तो तात्काळ ग्रहण करायला हवा. शास्त्रामध्ये प्रसाद त्वरित ग्रहण केला पाहिजे असे सांगितले असल्यामुळे त्याला स्थळ काळाचे मुळीच बंधन नाही. भगवंतांच्या आज्ञांचे पालन केलेच पाहिजे. विविध प्रकारच्या लोकांकडून अन्न ग्रहण करण्यापूर्वी अनेक बंधने पाळणे आवश्यक आहे, परंतु प्रसादाच्या बाबतीत मात्र कोणत्याही प्रकारच्या लोकांकडून तो ग्रहण करण्यास काही बंधन नाही. प्रसाद नेहमी दिव्यच असतो आणि कोणत्याही परिस्थितीत तो ग्रहण करता येतो. सर्व विधी निषेधांचे काटेकोरपणे पालन करणाऱ्या भट्टाचार्यांनी कोणत्याही विधी निषेधांचे पालन न करता प्रसाद ग्रहण केलेला पाहून महाप्रभूंना अत्यंत आनंद झाला. अशा रीतीने आनंदी झाल्यावर महाप्रभूंनी भट्टाचार्यांना आलिंगन दिले, तरीही भावविभोर होऊन नृत्य करू लागले. अशा भावस्थितीत महाप्रभू म्हणाले, जगन्नाथपुरीला येण्याचा माझा उद्देश सफल झाला आहे. सार्वभौम सारख्यांचे हृदय परिवर्तन मी केले आहे. आता मी निश्चितपणे वैकुंठाची प्राप्ती करू शकेन. एखाद्या व्यक्तीचे शुद्ध भक्तामध्ये परिवर्तन करणे हेच भक्ताच्या प्रचार कार्याचे ध्येय असते. अशा कार्यामुळे याचा आध्यात्मिक लोकांमधील प्रवेश निश्चित होतो. भट्टाचार्यांवर महाप्रभू इतके प्रसन्न झाले की ते भट्टाचार्यांना पुन्हा पुन्हा आशीर्वाद देऊ लागले. आचार्य, तुम्ही आता एक विशुद्ध कृष्ण भक्त आहात आणि श्रीकृष्ण तुमच्यावर अत्यंत संतुष्ट आहेत. आजपासून तुम्ही या भौतिक देहाच्या प्रदूषणातून आणि माया शक्तीच्या जाळ्यातून मुक्त आहात. तुम्ही आता स्वगृही भगवत धामात जाण्यास पात्र आहात. त्यानंतर महाप्रभूंनी श्रीमद भागवतातून 2.7.42 एक श्लोक सांगितला. येषां स एवान भगवान दयेदनन्तः सर्वात्म आश्रितोपदो यदि निर्वलीकम् ते दुरास्तमतितरन्ति च देवमायां नैषां ममाहमिति नैषां ममाहमिति धीहि स्वशृगाल भक्षे. जो कोणी भगवंतांच्या चरणकमळांचा पूर्ण आश्रय घेतो, त्यांच्यावर अनंत म्हणून सुविख्यात असलेले भगवंत कृपा करतात. अशा मनुष्याला अज्ञानरूपी महासागर पार करण्याचीही अनुमती मिळते. परंतु जो आपल्या भौतिक देहालाच आत्मा असे समजतो, त्याला भगवंताची अहेतुकी कृपा प्राप्त होऊ शकत नाही. या घटनेनंतर आपल्या वास्तव्याच्या ठिकाणी महाप्रभू परत आले. भट्टाचार्य एक निष्पाप आणि विशुद्ध भक्त झाले. सार्वभौम भट्टाचार्य पूर्वी फार मोठे विद्वान पंडित होते, म्हणून केवळ त्यांनी श्री चैतन्य महाप्रभूंच्या अहेतुकी कृपेमुळेच त्यांचे हृदय परिवर्तन होऊ शकले. अशा विशिष्ट दिवसापासून भट्टाचार्यांनी भक्तीचे वर्णन केल्याविना कोणत्याही वैदिक शास्त्राचे वर्णन केले नाही. भट्टाचार्यांचे मेहुणे गोपीनाथ आचार्य यांनी त्यांची स्थिती पाहिली. ते अत्यंत आनंदी झाले आणि
भावमग्न होऊन नाचू लागले. दिव्य अशा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे कीर्तन करू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळच्या प्रहरी जगन्नाथांचे दर्शन घेऊन श्री चैतन्य महाप्रभूंच्या दर्शनार्थ भट्टाचार्य गेले. त्यांनी महाप्रभूंना साष्टांग दंडवत घातला. त्यानंतर आपल्या अनिष्ट पूर्ववर्तनाविषयी सांगण्यास सुरुवात केली. जेव्हा त्यांनी महाप्रभूंना भक्तीविषयी बोलण्याची विनंती केली, तेव्हा महाप्रभूंनी बृहन्नारदीय पुराणातील एका श्लोकाचे विस्तृत स्पष्टीकरण केले. या श्लोकामध्ये म्हटले आहे की हरेर नाम हे विस्तृत वर्णन ऐकून भट्टाचार्य अधिकाधिक भावमग्न होऊ लागले. आपल्या मेवण्याची अशी स्थिती पाहून गोपीनाथ आचार्य म्हणाले, भट्टाचार्य, पूर्वी मी म्हणालो होतो की ज्या मनुष्याला भगवत कृपा प्राप्त होते तो भक्तीचे पूर्ण ज्ञान घेऊ शकतो. आज या विधानाची पूर्ती झाल्याचे मी पाहत आहे. गोपीनाथ आचार्यांना भट्टाचार्यांनी नमस्कार केला आणि ते म्हणाले, केवळ तुमच्या कृपेनेच मला भगवंतांची कृपा प्राप्त झाली. विशुद्ध भक्ताच्या कृपेद्वारा भगवंतांची कृपा प्राप्त होऊ शकते. गोपीनाथ आचार्यांच्या इच्छेमुळे श्री चैतन्य महाप्रभूंनी भट्टाचार्यांवर कृपा केली. भट्टाचार्य पुढे म्हणाले, तुम्ही महान भगवत भक्त आहात. माझ्या पंडित्यामुळे मी अंध झालो होतो. केवळ तुमच्या कृपेनेच मला महाप्रभूंची कृपा प्राप्त झाली आहे. भगवंतांची कृपा ही केवळ भक्ताच्या कृपेनेच प्राप्त होऊ शकते. असे जेव्हा भट्टाचार्यांनी सांगितले तेव्हा महाप्रभू अत्यंत संतुष्ट झाले. महाप्रभूंनी याबद्दल भट्टाचार्यांची स्तुती केली आणि आनंदाने त्यांना आलिंगन दिले. महाप्रभूंनी त्यानंतर भट्टाचार्यांना पुन्हा जगन्नाथ मंदिर जाण्याची विनंती केली. जगन्नाथ आणि जगदानंद आणि दामोदर या श्री चैतन्य महाप्रभूंच्या पार्षदांसोबत भट्टाचार्य मंदिराकडे निघाले. मंदिरामध्ये दर्शन घेऊन भट्टाचार्य आपल्या निवासस्थानी परतले आणि घरी येताना त्यांनी आपल्याबरोबर भरपूर प्रसाद विकत आणला. तो सर्व प्रसाद त्यांनी आपल्या ब्राह्मण सेवकाद्वारे श्री चैतन्य महाप्रभूंना पाठवला. प्रसादासोबत त्यांनी ताल वृक्षाच्या पानांवर 2 श्लोक लिहून ते श्लोक श्री चैतन्य महाप्रभूंना देण्यासाठी जगदानंद पंडितांना विनंती केली. अशा रीतीने महाप्रभूंना प्रसाद आणि पानावर लिहिलेले 2 श्लोक देण्यात आले. तथापि ते श्लोक महाप्रभूंच्या हातामध्ये जाण्यापूर्वी मुकुंद दत्तांनी आपल्या दैनंदिनीमध्ये टिपून ठेवले. मुकुंद दत्तांनी ते श्लोक महाप्रभूंच्या हातात पोहोचवण्याचे उत्तरदायित्व स्वीकारले होते. श्री चैतन्य महाप्रभूंनी तालपत्रावरील ते 2 श्लोक पाहिले आणि ती तालपत्रे फाडून टाकली. कारण कोणी आपली स्तुती करावी ही गोष्ट त्यांना कधीही आवडत नव्हती. मुकुंद दत्तांनी ते 2 श्लोक पूर्वीच आपल्या दैनंदिनीमध्ये टिपून ठेवले होते आणि त्यामुळेच ते श्लोक टिकून राहिले. ज्यांनी वैराग्य, दिव्य ज्ञान आणि भक्तीचा प्रसार करण्यासाठी श्री चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये अवतार धारण केला होता, त्यांची आद्य पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून स्तुती या श्लोकांमध्ये करण्यात आली आहे. श्री चैतन्य महाप्रभूंची आद्य पुरुषोत्तम श्री भगवान अशी स्तुती करण्यात आली होती आणि त्यांची तुलना कृपा सागराशी करण्यात आली होती. त्या श्लोकामध्ये असे म्हटले आहे की श्री चैतन्य महाप्रभूंना मी शरण जातो. भगवंतांनी भक्तीचा अभाव असल्याचे पाहिले तेव्हा त्यांनी भक्तीचा प्रचार करण्यासाठी श्री चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये अवतार धारण केला. आपण सर्वजण त्यांच्या चरणकमळांना शरण जाऊ आणि वास्तविक भक्ती काय आहे ती जाणून घेऊ. महाप्रभूंच्या परंपरेतील भगवत भक्त या 2 श्लोकांना मौल्यवान रत्ने समजतात. या 2 श्लोकांच्या प्रसिद्धीमुळे सार्वभौम भट्टाचार्य हे एक महान भक्त म्हणून जाणले जातात. या प्रकारे सार्वभौम भट्टाचार्यांचे एक महान व अत्यंत महत्वपूर्ण अशा भगवत भक्तामध्ये परिवर्तन झाले. त्यांना भगवत सेवे व्यतिरिक्त अन्य कोणत्याही गोष्टीमध्ये आस्था नव्हती. ते श्री चैतन्य महाप्रभूंचे चिंतन निरंतर करू लागले आणि ध्यान व कीर्तन हा त्यांच्या जीवनाचा प्रमुख तसेच अविभाज्य भाग बनला. एके दिवशी सार्वभौम भट्टाचार्य महाप्रभूंकडे आले आणि त्यांना प्रणाम करून श्रीमद भागवतातील 10.14.8 एक श्लोक उच्चारला.
हा श्लोक ब्रह्मदेवांनी भगवंतांना केलेल्या प्रार्थनेमधून घेतला आहे. तत्ते अनुकंपां सुसमीक्षमाणो भुवन एवात्मकृतं विपाकं बृहद्व पूर्भिर्दधन्नमस्ते जीवेत यो मुक्तिपदे सदयाभाग. पूर्वी केलेल्या दुष्कृत्यामुळे प्राप्त दुःखमयी जीवनामध्येही जो भक्त आपले मन, शरीर आणि आपली वाणी भगवत सेवेमध्ये संलग्न करतो त्याला निश्चितपणे मुक्ती मिळते. भट्टाचार्यांनी या श्लोकांमधील मुक्ती या जागी भक्ती हा शब्द जोडला. त्यावेळी महाप्रभूंनी भट्टाचार्यांना विचारले, तुम्ही मूळ श्लोकात का बदल केलात? मध्ये मुक्ती असा शब्द आहे, परंतु त्याऐवजी तुम्ही भक्ती हा शब्द योजला आहे. त्यावेळी भट्टाचार्यांनी उत्तर दिले की मुक्ती ही भक्ती इतकी मौल्यवान नाही आणि विशुद्ध भक्तासाठी मुक्ती ही शिक्षे समानच आहे. या कारणास्तव मी मुक्तीऐवजी भक्ती हा शब्द वापरला. त्यानंतर भट्टाचार्यांनी भक्तीमधील आपल्या अनुभूतीविषयी सांगितले. जो मनुष्य भगवंतांचे दिव्य व्यक्तित्व आणि दिव्य रूप स्वीकारत नाही तो परम सत्य जाणू शकत नाही. जो श्रीकृष्णांच्या विग्रहाचे दिव्य रूप जाणू शकत नाही तो श्रीकृष्णांचा शत्रू होऊन त्यांची अवज्ञा करतो अथवा त्यांच्याशी युद्ध करतो. असे शत्रू शेवटी ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होतात. ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्याच्या मुक्तीची कामना भगवत भक्त कधीही करत नाही. मुक्तीचे 5 प्रकार आहेत. सालोक्य म्हणजे भगवंतांच्या दिव्य लोकाची प्राप्ती करणे. सामिप्य म्हणजे भगवंतांच्या सानिध्यात राहणे. सारूप्य भगवंतांसारखे दिव्य शरीर प्राप्त करणे. श्राष्टी म्हणजे भगवंतांसारखे ऐश्वर्य प्राप्त करणे. आणि सगळ्यात 5वा सायुज्य भगवंतांच्या अस्तित्वात विलीन होणे. भक्ताला यापैकी कोणत्याही प्रकारच्या मुक्तीमध्ये स्वारस्य नसते. दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये संलग्न होण्यामध्येच तो तृप्त असतो. भक्त हा विशेष करून भगवंतांमध्ये विलीन होऊन आपले वैयक्तिक अस्तित्व गमावण्याच्या विरुद्ध असतो. भगवंतांशी एकरूप होणे ही गोष्ट भक्ताला खरोखर नकारात्मक वाटते. तथापि भगवत सेवेमध्ये संलग्न होण्याच्या दृष्टीने तो मुक्तीच्या अन्य 4 स्तरांपैकी एका प्रकारचा स्वीकार करू शकतो. 2 प्रकारच्या सायुज्य मुक्ती आहेत. एक म्हणजे निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होणे आणि दुसरी म्हणजे भगवंतांच्या शरीरामध्ये विलीन होणे. या 2 मुक्तींपैकी भगवंतांमध्ये विलीन होण्याच्या मुक्तीचा प्रकार भक्तांना अधिक निंद्य वाटतो. दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये संलग्न व्यतिरिक्त भक्ताला इतर कोणतीही आकांक्षा नसते. हे ऐकून झाल्यावर श्री चैतन्य महाप्रभूंनी भट्टाचार्यांना सांगितले की मुक्ती या शब्दाचा दुसरा एक अभिप्राय आहे. मुक्तीपदे हा शब्द प्रत्यक्ष काहीतरी झालं, एकच मिनिट. मुक्तिपदे हा शब्द प्रत्यक्ष भगवंतांचाच निर्देशक आहे. भगवंतांकडे त्यांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न झालेले असंख्य मुक्तात्मे आहेत. भगवंतच मोक्षाचे अंतिम आश्रयस्थान आहेत. कोणत्याही बाबतीत श्रीकृष्ण हेच आत्यंतिक आश्रय आहेत. यावर भट्टाचार्य म्हणाले, मला मुक्ती शब्दाच्या या तात्पर्यापेक्षा भक्ती हा शब्दच अधिक योग्य वाटतो. तुमच्या मताप्रमाणे मुक्ती या शब्दाला जरी 2 अर्थ आहेत तरी मुक्तिपदे हा शब्द संदिग्ध असल्यामुळे मी मुक्ती या शब्दापेक्षा भक्ती या शब्दालाच अधिक प्राधान्य देतो. कारण मनुष्य जेव्हा मुक्ती हा शब्द ऐकतो तेव्हा लगेच त्याच्या मनात भगवंतांशी एक होण्याचा विचार येतो. यासाठीच मुक्ती हा शब्द उच्चारणेही मला तिरस्करणीय वाटते, परंतु भक्ती हे उच्चारताना मी अत्यंत उत्साही होतो. यावर श्री चैतन्य महाप्रभू हसले आणि त्यांनी अत्यंत प्रेमाने भट्टाचार्यांना आलिंगन दिले. अशा रीतीने मायावादी तत्वज्ञानाचा प्रचार करण्यामध्येच आनंद मानणारे सार्वभौम भट्टाचार्य इतके महान भक्त झाले की मुक्ती हा शब्द उच्चारणेही त्यांना गुणास्पद वाटू लागले. हे केवळ श्री चैतन्य महाप्रभूंच्या अहेतुकी कृपेमुळे शक्य झाले. महाप्रभू हे पारसमण्याप्रमाणे आहेत. आपल्या कृपेने ते लोखंडाचे सोन्यामध्ये रूपांतर करू शकतात. या संभाषणानंतर प्रत्येकाला भट्टाचार्यांमध्ये मोठा बदल घडून आलेला दिसला आणि यावरून प्रत्येकाने निष्कर्ष काढला की हा बदल केवळ श्री चैतन्य महाप्रभूंच्या अचिंत्य शक्तींमुळे घडून आलेला आहे. या प्रकारे प्रत्येकाने जाणले की श्री चैतन्य महाप्रभू हे साक्षात भगवान श्रीकृष्णच आहेत.
हरे कृष्ण. तर अशा प्रकारे चैतन्य महाप्रभूंनी सार्वभौम भट्टाचार्यांना कशा प्रकारे एका महान भक्तामध्ये त्यांचं रूपांतर केलं, ही गोष्ट आपण या अध्यायामध्ये पाहिली. तर मी इथे थांबवते आणि प्रार्थना म्हणते म्हणून आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्य